पुत्र हनुमान की जय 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 श्रीराम जय श्रीराम। गेली कित्येक वर्ष आपण साखळी बाजारामध्ये सार्वजनिक गुढी उभारून नववर्षाची सुरुवात करतो आणि त्यानंतर या शोभायात्रेमध्ये पार्टिसिपेट होतो। आपण बघतोय की हिंदू समाजातील कित्येक सण उत्सव हे वेगवेगळ्या प्रकारे वेगवेगळे लोक साजरे करतात, पण आजकाल या सण आणि उत्सवाला एक आपण कमर्शियलायझेशन व्हायला लागलेलं आहे। ते सर्व काही बाजूला ठेवूनही आपण पारंपरिकरित्या जी गुढी उभारतो आणि सर्वांना एकत्र आणण्याचा जो प्रयत्न करतो, त्यासाठी सर्वात प्रथम मी नववर्ष समिती आणि सर्व पदाधिकाऱ्यांचे खूप खूप अभिनंदन करतो आणि खरोखरच ते सर्वजण अभिनंदनास पात्र आहे। हा काही देखावा नाही आहे आणि हा काही कुणासाठीही म्हणजे मनोरंजनाचा भाग नाही आहे। हे आपण नववर्षाची सुरुवात करतो आणि ती गुढी उभारून सुरुवात व्हावी आणि त्या निमित्ताने आपले हिंदू बंधू बांधव सर्व जाती पंथ बाजूला ठेवून एकत्र एका झेंड्याखाली भगव्या झेंड्याखाली एकत्र यावे। आपले मतभेद असतील, राजकीय मतभेद असतील, सामाजिक मतभेद असतील, जाती मतभेद असतील, पण हे सगळे मतभेद बाजूला आणि आपला भगवा ध्वज आणि हिंदू धर्म हा आपल्यासाठी सर्वात श्रेष्ठ हे आपण करणं अत्यंत गरजेचं आहे। आपण ग्लोबल लेवलवरती जर बघत असेल तर मला वाटतं की हाच भगवा ध्वज आणि हेच एकत्रीकरण आपल्याला सर्वांना म्हणजे तारणार आहे आणि ते तारण्यासाठी आपण एकत्र येणं हे खूप खूप गरजेचं आहे।